नमस्कार, पाकसिद्धी अँड ATC चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण करूया चिकन करी। प्रथम इथे मी कांदा खोबरं भाजून काळं वाटण तयार करून घेतलं आहे। याचा व्हिडिओ मी अगोदरच चॅनलवर शेअर केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक पण दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता। इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। आता त्याला आपण प्रथम मॅरिनेट करूया। त्यासाठी इथे मी 2 चमचे दही घेतलं आहे, अर्धा चमचा मी लाल तिखट घेतला आहे, त्याचबरोबर पाव चमचा मी हळद घेतली आहे आणि पाव चमचा आपल्याला चिकन मसाला घ्यायचा आहे। हे सर्व आपण अगोदर मॅरिनेट करून घेऊया। त्याचबरोबर आपल्याला अर्धा चमचा इथे आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे, तीही यामध्ये व्यवस्थित छान लावून घ्यायची आहे। हे सर्व लावून घेतल्यानंतर मॅरिनेट केलेलं चिकन आपण 15-20 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया। 15-20 मिनिटांनंतर मध्यम गॅसवर आपण एक पातेले ठेवूया आणि त्यामध्ये अर्धी वाटी तेल घेऊया। तेल या चिकनमध्ये मी बेताचंच वापरणार आहे, जास्त चिकन ऑइली करणार नाही। तेल छान गरम झालं आहे। प्रथम आपण यामध्ये 9-10 पाकळ्या लसणीच्या ठेचून घेतलेल्या होत्या, त्या यामध्ये टाकूया। त्याचबरोबर आता आपण यामध्ये 4-5 पानं कढीपत्त्याची आणि 4 पाने तेजपत्ताची दोन्ही यामध्ये टाकून व्यवस्थित छान परतवून घेऊया। यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूया आणि तोही गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित छान या तेलामध्ये परतवून घेऊया। या स्टेजला इथे आता आपण अर्धा चमचा आले लसूण पेस्ट टाकूया आणि तीही व्यवस्थित छान यामध्ये परतवून घेऊया। इथे आता आपण 1 चमचा लाल तिखट टाकूया आणि पाव चमचा हळद टाकूया। त्याचबरोबर आता आपण यामध्ये अर्धा चमचा चिकन मसाला टाकणार आहोत। हळद, लाल तिखट आणि चिकन मसाला आपण मॅरिनेट करतानाही वापरलेला आहे, त्यामुळे इथे प्रमाणातच वापरायचं आहे। हे सर्व साहित्य अशा पद्धतीने व्यवस्थित छान परतवून घेणार आहोत। इथे आता आपल्याला मॅरिनेशन केलेलं चिकन टाकायचं आहे आणि तेही व्यवस्थित या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे। चिकनला मॅरिनेशन करताना थोडेसे दही लावल्यामुळे आपले चिकन शिजल्यानंतरही छान सॉफ्ट राहते आणि खाण्यासही खूप छान लागते। जर आपल्याकडे त्यावेळी दही असेल तर लावा, नाही लावले तरी काही हरकत नाही। असे हे आपले मॅरिनेशन केलेले चिकन फोडणीमध्ये छान परतवून झालेलं आहे। आता आपण यावर झाकण ठेवूया आणि झाकणावर थोडेसे पाणी ठेवायचे आहे आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे। अशा पद्धतीने झाकण लावून आपल्याला 15 मिनिटांसाठी ठेवायचं आहे। 15 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता आपले हे चिकन खूप छान शिजलेलं आहे। आता आपण यामध्ये भाजलेले कांदा खोबरं वाटण केलेलं होतं, ते आत्ता या स्टेजला इथे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित छान मिसळून परतवून घ्यायचं आहे। हे भाजलेले कांदा खोबरा वाटणामध्ये आपण सर्व साहित्य व्यवस्थित छान भाजून घेतलेले होते, त्याचबरोबर यामध्ये काहीही कच्चे नव्हते, त्यामुळे वाटण आपल्याला या स्टेजला इथे टाकायचं आहे। ग्रेव्ही थोडीशी घट्ट वाटत आहे, तर इथे मी थोडंसं यामध्ये पाणी ॲड करत आहे। वाटण टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे चिकन 10 मिनिटं आपल्याला व्यवस्थित छान शिजवून घ्यायचं आहे। 10 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता आपले हे चिकन खूप छान शिजलेलं आहे। आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि सर्व एकत्र छान मिसळून घेऊया। अगदी शेवटी आपण बारीक चिरलेला मुठभर कोथिंबीर यामध्ये टाकूया आणि पुन्हा एकदा सर्व एकत्र छान मिसळून घेऊया। अशी झटपट साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली चिकन करी खाण्यासाठी तयार झालेली आहे। ती आता आपण डिशमध्ये सर्व करून घेऊया। व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक्यू, धन्यवाद।